शेण क्या रेटिंग शॉर्टकट चालले आता होई रे येतेशी ते शेता इष्टून गेलं पाहिलं रे हा होई साहेब ऐकला नाही तिला अख्खे हिडला इल्ललय आयच्या इष्टोड येतं ते आणि वर कर दे आयते तू हिड लायले समोज हिड लायले एकला ते शैताल ते ना टायर पंचर होतो सवला सांगतो मुश्किल बल आपलं मैं फायदा पैसे पैसे दूर आहे मरे न्यू मशीन येईल रे हो मशीन अरे फिंगरप्रिंट सगळे चेक करा 14 दिन झाले अरे कसले चबल सीट करणे असं दिलं का सर बुरगी मारे ती बुरगी आली हेल्मेट या हेल्मेट ते कॅप मारे असे रे हेल्मेट आणि लायसन्स आपण लायसन्स तुमकडे साहेब असो आणि आरसी बुक लायसन्स ना आरसी बुक कोणा सर सवल तुमकडे असतं ना गाठ टेंगी गाठ टेंगी आला तू किती आहे का रगाई फिंगरप्रिंट रगाई फिंगरप्रिंट जाव तिच्या ले नंबर किती रे त्याला 89504 इतके गाडी मरे कोणाली गाडी तामा बरे रे तामा बरे 2000 सर 2000 कोणाकडे रे ना 100 हां 100 आमको रिश्वत देतो आम कोण ठेव बरं आहे हां बरं आहे तुझा काय नाव प्रे मी काय नाव बोल रही काढ बेगी 2000 काढ बेगी काय मार बनाना आला सर कुछ नहीं त्यामुळे गाडी कसं नसणार ना यार सगळे लायसन्स येते यार घेऊन आम्हाला पाहिजे राहायचं क्या बना दे ए बोलले नाही गोइंग देवाय एक दो सर थैंक यू सर चाय दे मरे थैंक यू सर दुसरे पाठ कोणाला गाडी नाही ओके थैंक यू सर बरोबर ना